थंडीच्या वातावरणात सर्वात मोठी समस्या असते ती म्हणजे सर्दी, खोकला, थंडी आणि ताप। आता ह्या समस्या हिवाळ्यात तर खूप कॉमन आहेत। कोरडा खोकला हा त्रास बऱ्याच जणांना थंडीच्या दिवसात होत असतो। कोरडा खोकला बरा करण्यासाठी आयुर्वेदातील मध, आलं आणि ज्येष्ठ मध हे घटक महत्त्वाचे ठरतात। आता तुम्ही विचार करत असाल की हे तीनच गोष्टी का महत्त्वाच्या आहेत? तर या तिन्ही गोष्टींमध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात। याशिवाय ही तुमची प्रतिकारक शक्ती मजबूत ठेवतात। आयुर्वेद तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार आल्यामध्ये प्रतिजैविक गुणधर्म देखील असतात। मधात विनाशकारी गुणधर्म असतात जे आपल्या घशाला आराम देतात। दुसरीकडे कोरडा खोकला बरा करण्यास ज्येष्ठ मध खूप जास्त उपयुक्त ठरतं। अजून कोणत्या गोष्टींचा वापर केल्याने थंडीत कोरड्या खोकल्यापासून तुम्ही तुमचा बचाव करू शकता पाहूयात आजच्या व्हिडिओमध्ये। पण त्याआधी आमच्या लोकमत ऑक्सिजनच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। कोरड्या खोकल्याच्या समस्येपासून मुक्त होण्यासाठी दररोज कोमट पाण्यात 2 चमचे मध घालून प्या। हा पाणी प्यायल्यास तुमचा कोरडा खोकला लवकर बरा होतो। हा उपाय तुम्ही रोजच्या रोज केला ना तर तुम्हाला कोणताच त्रास होणार नाही। आलं बारीक किसून त्यात थोडंसं मीठ मिक्स करा आणि या मिश्रणाचा छोटा गोळा बनवून तो तोंडात ठेवा आणि त्याचा रस हळूहळू घशात जाऊ द्या। 5 मिनिटांनंतर हा चोथा टाकून द्या आणि तोंड स्वच्छ धुवा। ज्येष्ठ मधाचा चहा प्यायल्यानंतर कोरडा खोकला लवकर बरा होतो। हा चहा तयार करण्यासाठी कपभर पाण्यामध्ये 2 मोठे चमचे ज्येष्ठ मधाची पावडर उकळत ठेवा। 10 ते 15 मिनिटांनी पाणी उकळून घ्या। यानंतर कपामध्ये चहा काढून घ्या। तुम्हाला हवं असल्यास चहामध्ये तुम्ही 1 चमचा मध देखील मिक्स करू शकता। दिवसातून 2 वेळा हा चहा तुम्ही नक्कीच पिऊ शकता। तुळशीच्या पानांचा वापर करून तुम्ही कोरड्या खोकल्यापासून सुटका मिळवू शकता। काही तुळशीची पानं पाण्यामध्ये उकळून घ्या। गरज असेल तर यामध्ये थोडीशी साखर देखील तुम्ही मिक्स करू शकता। रात्री झोपण्यापूर्वी हे पाणी तुम्ही नक्कीच प्या। तसंच तुम्ही चहामध्ये देखील तुमच्या रेग्युलर चहामध्ये देखील तुम्ही तुळशीची पानं टाकून ते पिऊ शकता। एका मोठ्या ग्लासमध्ये कोमट पाणी घ्या आणि त्यामध्ये 1 चमचा मीठ मिक्स करा। या पाण्याने गुळण्या करा। दिवसातून 2 वेळा हा उपाय करा। म्हणजे जर सकाळी एकदा गुळणी केली असेल तर रात्री करा किंवा जर दुपारी केली असेल तर मग रात्री करा। खोकला आणि घशातील खवखव कमी करण्यासाठी हा रामबाण उपाय ठरतो। मिठाच्या पाण्याच्या गुळण्या केल्यानं श्वसन नलिकेतील संसर्ग दूर होण्यास देखील मदत मिळते। म्हणजे जी आपली ब्रीदिंग आहे त्यामध्ये जर काही इन्फेक्शन आपल्याला जाणवत असेल तर ते देखील लवकर बरं होतं। शिवाय खोकल्यामुळे घशामध्ये होणाऱ्या ज्या वेदना असतात स्पेशली कोरड्या खोकल्यामध्ये ते कमी होऊन जातात। ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा। अजून कोणत्या विषयांवर आम्ही व्हिडिओज करावे ते देखील तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सुचवू शकता। लोकमत ऑक्सिजनच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। पाहत रहा लोकमत ऑक्सिजन।